हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बघणार आहोत भरली वांगी. ती कशी करतात आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण इथे बघून घेऊया. याच्यासाठी मी घेतले आहे हळद 1 चमचा, मिरची पावडर 2 चमचे, भाजका मसाला 2 चमचे, मीठ, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे, तेल घेतलं आहे, खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, आलं लसूण कांदा आणि खोबरं भाजून वाटण तयार करून घेतलं आहे. आणि ही गावठी लहान जी वांगी मिळतात आमच्याकडे कोकणात ती मी घेतली आहे. त्याला उभे चीर मारून घेतले दोन्ही बाजूनी आणि बटाट्याच्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. आता आपण भरल्या वांगीसाठी लागणारं स्टफिंग तयार करून घेऊया, म्हणजेच मसाला. त्याच्यासाठी आपण जे खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, भाजून खोबरं, कांदा लसूण आणि आलं याचं भाजून मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडासा 2 चमचे आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. त्याच्यानंतर आपण सगळे मसाले घालून घेऊया. हा मी घालते मालवणी मसाला किंवा साठवणुकीतला मसाला जो आपला आहे तो, मिरची पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा. परत आपण फोडणीमध्ये हे सगळे मसाले थोडे थोडे घालणारच आहोत. आता हे चवीप्रमाणे मीठ आपण घालून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालते मी. आणि शेंगदाण्याचं कूट जे घेतलं आहे ते घालून घेऊया. साधारण 1 मोठा चमचा किंवा 1.5 चमचा तरी शेंगदाण्याचं कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळा मसाला जो आहे तो आपण छान मिक्स करून एकजीव करून घेऊया. हा व्यवस्थित आपण परतायचा. आणि इथेच तुम्ही मीठ वगैरे टेस्ट करू शकता, कारण मीठ कमी जास्त आपण इथे करू शकतो. त्याप्रमाणे कमी असेल तर आपण थोडंसं आपल्या ग्रेव्हीमध्ये नंतर ॲड करू शकतो. अशा पद्धतीने सगळं मिक्स करून आपला स्टफिंगचा मसाला जो आहे तो रेडी झाला आहे. आता आपण तो हे वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घेऊया. जेवढं आपल्याला आतपर्यंत व्यवस्थित भरता येईल तसं स्टफिंग हे त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. असं मी तुम्हाला एक दाखवते. अशाच पद्धतीने बाकीच्या वांगी पण मी स्टफ करून घेते. अशा पद्धतीने स्टफिंग करून घेऊया. आणि त्याच्यामध्येच हे बटाट्याच्या फोडी जे आपण चिरून घेतल्या त्याच्यामध्येच घालून घेऊया. आता हे सगळं आपण मस्त फोडणीला देऊया. फोडणीसाठी इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, खोलगट तवा. आणि त्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेते. साधारण 1 मोठा चमचा तेल घालून घेते, कारण इथे आपण शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं वाटण हे दोन्ही मिक्स करून वापरलं आहे. वेस्टर्न घाटवर जेव्हा ते भरलं वांगं करतात त्याच्या स्टफिंगमध्ये ते शेंगदाण्याचं कूटच वापरतात, खोबरं नसतं. आणि आमच्या कोकणामध्ये जेव्हा आम्ही करतो तेव्हा खोबरं जास्ती वापरतो. पण आपण जर हे दोन्ही कॉम्बिनेशन केलं तर त्याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही नक्की करून बघा. आता फोडणीसाठी परत थोडासा कांदा घालते. हा ऑप्शनल आहे, नाही घातला तुम्ही डिरेक्टली जी आपण वांगी स्टफ करून घेते ती ठेवली तेलामध्ये तरी चालतात. पण मी हा थोडासा इथे कांदा घालून परतून घेते, कारण मला ह्याच्यामध्ये परत फोडणीमध्ये थोडे थोडे मसाले ॲड करायचे आहेत. तो डिरेक्टली मसाले घातल्यानंतर ते करपू शकतात. त्याच्यामुळे मी थोडासा 1 चमचा कांदा घातला आहे. आणि आता परत आपण ह्याच्यामध्ये हळद, मिरची पावडर आणि मालवणी मसाला घालून मिक्स करूया. त्याने कलर पण त्या ग्रेव्हीला खूप छान येतो. आता हे मस्त मिक्स करूया. आणि कांदा पण आता चांगला शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये स्टफ करून घेतलेली वांगी, मसाला आणि बटाटा हे सगळं सावकाश त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. अशा पद्धतीने ही सगळी वांगी आपण प्लेस करूया. बटाटा पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातला तरी चालतो. फक्त काही घरांमध्ये मुलं असतात ती वांगी खायला बघत नाही, मग अशा वेळी निदान त्या ग्रेव्हीमध्ये त्यांना बटाटा आपण दिला तर ते खातात, म्हणून मी इथे बटाटा ॲड केला आहे. आता इथे पाणी नाही घातलं तरी चालतं. तुम्हाला जर एकदम ड्राय ही रेसिपी करायची असेल तर पाणी अजिबात घालायचं नाही. अदरवाईज थोडंसं आता मी जे मिक्सरमध्ये खोबरं वाटण केलेलं होतं त्याच्यातलं मिक्सर धुवून थोडंसं पाणी मी शिल्लक ठेवलं आहे खोबऱ्याच्या वाटणाचं. तर ते पाणी मी इथे थोडंसं घालणार आहे. आणि आता ह्याच्यावर आपण झाकून ठेवूया. जास्ती हे मिक्स करत बसायचं नाही. आत्ता थोड्या थोड्या वेळाने मग आपण शिजल्यानंतर हलक्या हाताने परतू शकतो, कारण नाहीतर वांगी जी असतात ती शिजल्यावर त्याचं आपल्याला अख्खी राहणार नाही, त्याचे मग तुकडे पडतात. तर तुम्ही चेक करू शकता. मस्त वास आला आहे आणि
आपली वांगी पण शिजलेली दिसत आहेत. ही जी कोकणात मिळतात गावठी वांगी लहान, तर त्यांना शिजायला जास्ती वेळ लागत नाही. त्याचं कवरिंग पण असतं, ते पण एकदम पातळ असतं आणि वांगी पण पटकन शिजतात. अगदी मला वाटतं 5 ते 6 मिनटं हा मी लो फ्लेमवर ठेवला आहे, कारण हा जाड ह्याचा तवा आहे लोखंडी, त्याच्यामुळे बारीक करून मी ठेवून दिलेलं. त्या गरम गरम तव्यावर ही वांगी आणि बटाटा हे दोन्ही व्यवस्थित शिजतं. तरी पण बटाटा आपण प्रेस करून चेक करूया की तो व्यवस्थित शिजला आहे की नाही. बटाटा पण शिजला आहे. आता आपली भरल्या वांग्याची रेसिपी रेडी आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर उत्तम लागते किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही खाऊन बघा आणि कशी झाली ती मला नक्की कळवा.